आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. आचरे गावात आमदार वैभव नाईक यांनी आश्वासनांपलीकडे कोणती ठोस कामं केली नाहीत. त्यामुळे आचरेत जोरान फर्नांडिस मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असा विश्वास भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी केला आहे. उद्या होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी पुरस्कृत रामेश्वर गाव विकास पॅनल त्याचे उमेदवार सन्मानित जयराम फर्नांडिस आहेत. आम्हाला निश्चित खात्री आहे की या गावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची प्रचंड ताकद आहे. मी तुम्हाला आता विश्वास देतो की कोणत्याही परिस्थितीत जयराम फर्नांडिस हे 1,000पेक्षा जास्त मताधिक्य घेऊन निवडून येतील यामध्ये आमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. काही मुद्दे जे आमच्या विरोधकांनी या 8 दिवसामध्ये वेगळ्या पद्धतीने पेरण्याचा प्रयत्न केला होता. मी निश्चितपणे सांगतो की आमची जी टीम आहे, म्हणजे गावागावामधले आपले जे कार्यकर्ते आहेत, वाडीवाडीवरचे कार्यकर्ते, ते कार्यकर्त्यांनी स्वतः फिरून अगदी आमची तुम्ही बघितलं असाल की आमची टीम प्रत्येक वार्डवाईज टीम चांगल्या प्रकारे फिरत होती. आणि ह्या 2-3 दिवसात त्यांनी अशी प्रचंड मेहनत घेतली. म्हणजे काल जाहीर प्रचार संपला संध्याकाळी 5 वाजता, परंतु प्रत्येक वार्डावार्डात आमचे 200 कार्यकर्ते हे ग्रुप वाईज फिरत होते. आणि त्याच्यामुळे एक लोकांमध्ये पण विश्वास निर्माण झालेला आहे की हो घातलेली ग्रामपंचायत निवडणूक ही जरी आचऱ्याची असली तरी भविष्यात या गावामध्ये विकासात्मक कामं होणं गरजेचं आहे. गेले 10 वर्ष आमदार वैभव नाईक यांनी कुठल्या प्रकारचं काम, ठोस असं काम या गावामध्ये किंवा कुठल्या तालुक्यात कुठेही काम केलं नाही. आश्वासनापूर्वी त्यांनी काहीच केलं नाही आणि पत्र देणं. परंतु लोकांना निश्चित कळलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत ही आगामी जी आचरा ग्रामपंचायतीची निवडणूक ही निश्चितपणे भारतीय जनता पार्टी जिंकेल अशा प्रकारचं काम या कार्यकर्त्यांनी जयराम फर्नांडिस नेतृत्वाखाली केलेलं आहे. त्याचप्रमाणे या गावासाठी आवश्यक जो निधी आहे, थोडंफार काहीतरी कामं राहिली असतील, अन्य कामं आहेत ते होतील निश्चितपणे. परंतु केंद्रीय मंत्री माननीय राणेसाहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि या विधानसभा मतदारसंघाचे प्रभारी निलेशजी राणे हे सातत्याने या गावाकडे, या गावाच्या विकासात्मक कामासाठी निश्चित लक्ष देतात आणि याही पुढे देतील. त्याच्यामुळे आमच्या मनामध्ये म्हणण्यापेक्षा गावातील मतदारांच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. उद्याची होणारी निवडणूक आहे ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे असं समजून आमचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी कामाला लागला आहे. आमच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे आणि या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत आम्ही त्यांना एकही सीट त्यांना जाता कामा नये ग्रामपंचायतीची, याची आम्ही आणि आमचे सगळे कार्यकर्ते ते काळजी घेत आहेत. काल माननीय निलेशजी राणे हे फक्त सदिच्छा भेट घेण्यासाठी, एक या विधानसभेचे प्रमुख आहेत, त्यांनी गावात जायला पाहिजे पार्टी संबंध आणि म्हणून ते फक्त ते सदिच्छा भेट घेण्यासाठी या मतदारसंघामध्ये आले होते. गेल्या 8-10 दिवस दत्ता सामंतसुद्धा इथे बसून आहेत आणि आमचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करतात. आमचा जो विश्वास आहे तो आमच्या कार्यकर्त्यांनी जीवावर आहे. कार्यकर्त्यांनी आपल्याला जिंकून देते. परंतु त्याही पलीकडे विकासात्मक जे काही कामं राहिली असतील ती विकासात्मक कामं आम्ही पूर्ण करण्याचा आम्ही शब्द दिला आहे, तो निश्चित करू. महत्त्वाचा मुद्दा आहे जो देवस्थान संदर्भात जो विषय या ठिकाणी उपस्थित केला जायचा, ते आमचे जे आमचे विद्यमान उमेदवार आहेत आपल्या पॅनलचे जयराम फर्नांडिस यांनी क्लिअर केलेलं आहे, आमच्या सगळ्या नेत्यांनी क्लिअर केलं आहे. पण भारतीय जनता पार्टीकडून निश्चित सांगतो, गावाच्या हिताच्या ज्यावेळी विषय येईल त्यावेळी आम्ही सगळे आणि जयराम फर्नांडिससहित आमचा पूर्ण पक्ष हा गावाच्या बरोबर असेल. आणि आमचा प्रयत्नही राहील की जो अपप्रचार होतो आहे की देवस्थान आणि गावातले लोक एकसंघ करून या गावाचा विकास कसा करता येईल, यात कुठल्या प्रकारे भांडणं न लावता देवस्थान गावाला एकत्र घेऊन जे आपल्याला करता येईल असं निश्चित करू. आणि जेव्हा धोरणात्मक निर्णय येईल तेव्हा निश्चितपणे गावाच्या बाजूत राहू. आणि खात्री आहे की आगामी निवडणुकामध्ये
कोणत्याही परिस्थितीत आम्ही एकही सीट जाता नाही। या ठिकाणी शिवसेना भाजप युती आहे, शिंदे गटाला आमच्या काही सीट या ठिकाणी सोडलेल्या आहेत आणि हे सगळं करत असताना यांचं शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये एक चांगला समन्वय आहे। या समन्वयातून आम्हाला 100% आमच्या विजयाची खात्री आहे। म्हणून सांगतो, कोणत्याही परिस्थितीत निवडणूक आम्ही जिंकणार आहोत। आमदार होते, काल त्यांचे खासदार आले, अजून जरी कोणी आले असते तरी आम्हाला हेच वाटतं की त्यांना इथे यावं लागतं, प्रचाराला प्रत्येक वाडी फिरावं लागतं। मग त्यांनी 10 वर्षात काय काम केलं, 10 वर्ष जर त्यांनी खऱ्या अर्थाने काम केलं असतं तर असं फिरण्याची वेळच आली नसते ना। म्हणून आमचे उमेदवार लोकप्रिय आहेत, जे सगळेच आहेत, आमचे जर्नल फ्रंट्स आणि इतर लोक आहेत। या तुम्हाला निश्चित तुमच्या माध्यमातून खात्री देतो की उद्याची निवडणूक आतापर्यंत शांततेत झाली, शांततेत होईल। आमचे कार्यकर्ते शांत आणि संयम ठेवून आहेत, कुठल्या प्रकारचा अनुचित प्रकार घडणारही नाही, आमच्याकडून कुठल्या प्रकारची चूक होणार नाही। हा आचरा एक ज्याला आपण म्हणून सांस्कृतिक वारशाला लावलेलं एक सुसंस्कृत गाव आहे। या गावामध्ये शांतताप्रिय निवडणूक होईल आणि जी व्हावी अशी आमची इच्छा आहे आणि ज्या गावाची विकासात्मक राहिलेली कामं आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करू, या ठिकाणी तुमच्यासमोर आश्वासन करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।